येताना मी ट्रेनने आलो होतो मम्मीसोबत, जाताना मी ट्रेनने जाणार होतो एकटा. मग त्यासाठी मला सोलापूरला जाणं गरजेचं होतं. याआधी आम्ही धाराशिवला गेलो. धाराशिववरून मी सोलापूरला जायचं ठरवलं. मम्मी पप्पा बसने गेले. आधी धाराशिववरून मी बस पकडली. पावसातून ट्रॅव्हल करत असताना वेळ कसा गेला हे कळालंच नाही. मी तुळजापूरला उतरलो आणि तिथून पुढे सोलापूरसाठी वेगळी बस पकडली. पूर्ण बस खाली आहे आणि आता मी सोलापूरसाठी निघलो आहे, कारण माझी 10:30 वाजताची ट्रेन आहे सोलापूरवर फॉर मुंबई. तुळजापूरवरून सोलापूरला जाताना मध्ये जोरात पाऊस लागला, त्यामुळे रस्ते अजून सुंदर झाले होते. सकाळी 11ची ट्रेन होती, जी संध्याकाळी 7 वाजता मला मुंबईला पोहोचवणार होती. मी असा विचार केला की आपण जर्नी एन्जॉय करूया, त्यामुळे इतकं ट्रेनमध्ये काही मी शूट केलं नाही. ट्रेन दुपारपर्यंत पुण्याला पोचली आणि पुण्याला सर्वात जास्त पाऊस चालू होता. या पावसामुळे आजूबाजूचं वातावरण अजून सुंदर झालं होतं. पुणे ते लोणावळ्यामध्ये अनेक धबधबे दिसत होते. 1 मिनिट अगो माउंटेन विजिबल होता पूर्ण, आणि आता बघा कसं झालं, फुल फॉगी फॉगी. जसं जसं एक एक डोंगर मागे जात होता तसं तसं मला गावाकडच्या गोष्टी सगळ्या आठवत होत्या.
ह्याच्यात बघायचं, ह्याच्यात हो, ही दिसते का वरती? हे बघ, ही ह्याच्यात बघायचं बघ. तू नवी तुझ्याची गाडी आणि असं पैसे बैल येते. You have me, and I have you. That's enough to paint lonesome black and blue. Yeah, I have you, and you have me. That puts a bow up in the sky, tells the rain to cease. We've had up, and we've had down. We've had warm nights, we've gone round and round. What I know, this much is true. There ain't a color in the rainbow that shines like you. थिंग्स वी डू फॉर बेस्ट शॉट्स. 60% लोक अजून पण सबस्क्राईब करत नाही. विदाउट सबस्क्राईब व्हिडिओ बघतायत. प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ असं आवडत असेल तर लाईक अँड कमेंट करा. कॅमेरा हरतोय, कॅमेरा Then lay beneath the beauty of the will the birds and the bees seem to agree. We're strong as a maple, twice as sweet. We've had us. व्हिडिओ काढला की कसा गप झाला. सरळ बघ. 46.9. What I know, this much is true. There ain't a tree with any leaf that roots me like you.